सरदारानं वेढा टाकलेला. पावसाळा उन्हाळा हिवाळा निघत जात होते पण वेळा काही सुटेना. छत्रपती शिवाजी महाराजांना प्रश्न पडला, अरे वेळा सुटत नाही पण इथून तर निघलं पाहिजे. पन्हाळ्याहून विशाळगडाकडे महाराजांना जायचंय. प्रवास आहे 65 किलोमीटरचा. 65 किलोमीटर अंतर कापायचंय पण कसं निघायचं? अरे इथून सुटका कशी व्हावी या विचारात छत्रपती शिवाजी महाराज होते. विचार करत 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 असताना त्यांनी बघितलं की हुबेहूब माझ्यासारखा दिसणारा हा मुलगा आहे. कोण होता तो? कोण होता तो? कोण होता तो? त्याचं नाव महाराज शिवानावी. त्या शिवानाव्याला बोलवलं. काम करशील? महाराज आज्ञा. काम जोखमीच आहे महाराज. तुमच्यासाठी नाही करायचं तर कोणासाठी करायचं सांगा, आज्ञा द्या महाराज. छत्रपती शिवाजी राजांनी सांगावं, अरे तुला माझ्या वेशामध्ये जायचंय. सिद्धी जोहरला फसवायचंय. त्याला गनिमी कावा म्हणतो आपण. पण एक लक्षात ठेव, तू जर त्यांच्या हाती सापडला तर तुझ्या देहाचं बलिदान केल्याशिवाय राहणार नाही. अरे इथून पुढे तुला मला बघता येणार नाही. काय उत्तर आहे महाराज शिवानाव्याचं? तो म्हणतो, महाराज अरे हा देह गेला तरी चालेल पण मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय याच्यासारखं बलिदान होत आहे. काय मोठं बलिदान आहे. आणि आता ऐका, महाराजांनी ठरवलं. पालख्या दोन तयार केल्या. एका पालखीत शिवानावी, एका पालखीत छत्रपती शिवाजी राजे. सोबत मावळे 600. शिवाजी राजांच्या सोबत मावळे किती? 600 मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज निघाले. निघाल्यावर इकडे ते काय असेल ते शिवानावी गेले, पकडलं, ते सगळं झालं. पण सिद्धी जोहरला कळालं की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला हुलकावणी दिली. अरे महाराजांना पाठलाग केला पाहिजे. बरं, महाराज चालत होते 65. सायंकाळचे 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळागड सोडला. साधारण मजल दरमजल करत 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 छत्रपती शिवाजी महाराज चाललेले होते. जात असताना रस्ता कसा होता? काटेरी रस्ता, घनदाट असं जंगल. आणि त्या जंगलामध्ये काय स्वापद असते, किती वाघ हिंस्र प्राणी असतील सांगता येत नाही. महाराजांनी विचार केला, अरे जायचंय आपल्याला, पन्हाळा सोडायचाय, विशाळगडावर पोहोचायचंय, गेलंच पाहिजे. आणि मग आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 600 मावळ्यांना सांगितलं, निघा. 600 मावळ्यांनी आज्ञा पाळली पण सोबत एक सुद्धा घोडा घेतला नाही. का घोडा घेतला नाही? घोडा जर घेतला तर त्या घोड्यांच्या ताफाचा आवाज गनिमांना कळेल, अरे विरोधकांना कळेल, मोगलांना कळेल आणि मग आपल्याला ते गाठतील. घोडे नाही द्यायचे. निघाले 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 निघाले. सकाळचे 6 वाजता एका खिंडीत येऊन पोहोचले. त्या खिंडीचं नाव आहे पावनखिंड. खिंडीजवळ 6च्या दरम्यान आमचे छत्रपती शिवाजी महाराज 600 मावळे आले. तेवढ्यात हेरांकडून बातमी कळली. महाराज विचारले, काय? अहो महाराज, सिद्धी जोहरनं सिद्धी मसूद नावाचा एक सरदार पाठवलाय. 5000ची फौज त्याच्या सोबत आहे. महाराजांसोबत 600 मावळे, सिद्धी मसूद सोबत 5000 मावळ्यांची फौज, सैनिकांची फौज. युद्ध व्हायचं कसं? 600 5000 किती तफावत? विचार केला कसं निघावं, कसं सुटावं. तेवढ्यात एक सरदार समोर आला. महाराज काळजी करू नका. महाराज म्हणले, काय पर्याय काय? महाराज, अरे हे स्वराज्य. वयाच्या अवघ्या 7व्या वर्षी तुम्ही स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. 16व्या वर्षी तुम्ही स्वराज्याची शपथ घेतली की हे स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. महाराज, या स्वराज्यासाठी अरे लाखो मेले तरी चालतील पण लाखोचा पोशिंदा जगला पाहिजे. महाराज, लाखोचा पोशिंदा जगला पाहिजे. कोण होता तो सरदार? तो सरदार होता बाजीप्रभू देशपांडे. बाजीप्रभू देशपांडे सांगितलं, महाराज काळजी करू नका. जोपर्यंत तुम्ही विशाळगडावर जात नाही, जोपर्यंत माझ्या कानाला तोफेचा आवाज येत नाही, तोपर्यंत एक सुद्धा गनिम या खिंडीत उतरू देणार नाही. महाराज, एक सुद्धा गनिम उतरू देणार नाही. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी 300 मावळे आपल्या सोबत घेतले.
300 मावळे बाजी प्रभूकडे दिले. महाराजांनी प्रस्थान केलं. 300 मावळ्यांविषयी सकाळी 6 वाजता. आता विचार करा, बारीक विचार करा की संध्याकाळी 9 वाजता निघालेलं सैन्य आहे. चालत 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 साधारणपणे 50 किलोमीटर अंतर त्यांनी गाठले. सकाळी 50 किलोमीटर अंतर पावनखिंडीपाशी येऊन थांबले. रात्रभर प्रवास केलेला आहे. कधी जेवलेत माहित नाही, कधी जेवलेत माहित नाही, इथून पुढे कधी जेवण होईल माहित नाही. अरे गणिम येत आहे आणि त्या गणिमाला खिंडीतून पलीकडे जाऊ द्यायचं नाही एवढाच एक ध्यास आहे. महाराज निघाले. निघत असताना इकडे महाराज विशालगडाला सुद्धा वेढा पडलेला होता. सूर्याजीराव सुर्वे नावाचे जे सरदार होते त्यांनी वेढा दिला. साधारणपणे 1 वाजला 2 वाजला तरी काही तोफेचा आवाज येईना. सिद्धी मसूद आला. युद्ध भयंकर सुरू झालं. 300 मावळे आमच्या बाजीप्रभू देशपांडेकडं आणि इकडं 5000ची फौज. युद्ध एवढं सुरू झालं. 2 वाजले तरी युद्ध संपेना. सकाळी 7 ला सुरू झालेलं युद्ध 2 वाजले संपेना. कधी संपेल सांगता येत नाही. अजूनही तोफेचा आवाज कानावर आलेला नाही. महाराजांना वचन दिले, जोपर्यंत तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत महाराज या खिंडीतून एक सुद्धा गणिम जाऊ देणार नाही. आणि मग बघता बघता त्या सिद्धी मसूदनं बघितलं, अरे हे युद्ध 2 वाजले तरी थांबेना, काय करावं. आणि मग सिद्धी मसूद म्हटला की अरे एकच पर्याय आहे. जर हे युद्ध थांबवायचं असेल तर यांचा सेनापती बाजीप्रभू देशपांडे मेला पाहिजे. हा मेला. युद्ध संपलं आणि त्याने एक बंदूकधारी बोलवला. बंदूकधारी बोलवलं. त्या बंदूकधाऱ्याला सांगितलं, हे बघ, हे युद्ध संपवायचं असेल तर तो बाजीप्रभू मेला पाहिजे. अरे बाजीप्रभू मारायचा कसा? बंदुकीनं मारायचा. चालव त्याच्यावर बंदूक. बंदूकधाऱ्यानं बंदूक धरली, निशाणा धरला, पण कुणावर चालवावं कळेना कुणावर चालवावं. 5 मिनिटं झाले, 10 मिनिटं झाले. सिद्धी मसूदाने विचारलं, अरे काय झालं? त्याने विचारलं, अहो तुम्ही म्हणता बाजीप्रभू देशपांडेवर बंदूक चालवा, गोळी चालवा, मी चालवायला तयार आहे, पण एक सांगा, या 300 मधला बाजीप्रभू कोण आहे? कारण सगळे बाजीप्रभू सारखेच लढत होते. आणि मग त्याने जे वर्णन केले बघा, तो म्हणतो, अरे जो डोक्यापासून पायापर्यंत संपूर्ण अंगाने लाल झालेला आहे ना, ज्याच्या अंगात रक्त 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 वाहत आहे ना, तो बाजीप्रभू आहे. गोळी चालवली, गोळी छातीला लागली, वरवी लागली, धाड दिशी बाजीप्रभू खाली पडले. डोळ्यासमोर अंधारे आली, जणू काय यम आपल्याला न्यायला येतोय. हे भास बाजीप्रभूला झाला. यमाकडे त्यांनी विनंती केली, अरे यमा, न्यायचं तर नाही, पण माझ्या गुरुला दिलेलं वचन एकदा पाळू दे. गुरुला वचन दिले, जोपर्यंत तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत एक सुद्धा गणिम मी उतरू देणार नाही. यमा, थोडा वेळ थांब रे. विनंती केली. जणू काही ती विनंती ते यमानं ऐकावी. यम थांबला. धाड दिशी दोन्ही हातामध्ये 6.5 किलोच्या 2 तलवारी आहेत. किती किलो? 6.5 किलो. या हातात 6.5, या हातात 6.5. 13 किलो वजनाच्या 2 तलवारी, ज्याला दांडपट्टा म्हणतात, त्या घेऊन आमचे बाजीप्रभू युद्ध करायले. अरे वय 45 ते 50 वर्षाचं. रात्रभर प्रवास केलेला. 2 वाजले तरी जेवण नाही. काय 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 असेल, काय ताकद असेल, पण गुरुवर निष्ठाही तेवढे. अरे गुरुवर निष्ठाही तेवढे. आमच्या स्वराज्यासाठी, धर्मासाठी, देशासाठी, गुरुसाठी हे केलं पाहिजे. सोडलं नाही. उठले, युद्ध करायला सुरुवात झाली. सायंकाळचे 6 वाजले आणि 6 वाजता तोफेचा आवाज त्यांना आला. तोफेचा आवाज आल्याबरोबर जणू काय तो यम बाजूला थांबला होता ना, त्या यमाला बाजीप्रभूने सांगावं, अरे यमा, माझं काम झालेलं आहे, माझं काम झालेलं आहे, आता तुम्हाला नेलं तरी चालेल. काय वाक्य आहेत महाराज. अरे लढण्याचा इतिहास आमचा, लढण्याचा इतिहास आमचा, हरणे माझ्या रक्तात नाही, जोवर मैदानात उभा मी, जिंकणे नियतीला शक्य नाही, जिंकणे नियतीला शक्य नाही. बलिदान दिलं आमच्या बाजीप्रभूने. पण महाराज जे वचन दिलं होतं ते वचन कधी मोडलं नाही. स्वर्गात गेल्यावर जर बाजीप्रभूला, ऐका,
स्वर्गात गेल्यावर जर बाजी प्रभूंना कुणी जर प्रश्न विचारला स्वर्गातल्या देवानी, अरे तुम्हाला जर पुनर्जन्म भेटला तर तुम्ही काय होसाल? कुणाला विचारलं? बाजी प्रभूला. जर स्वर्गातल्या देवानी विचारलं तुम्हाला पुनर्जन्म भेटला तर काय होसाल? काय म्हटले असतील आमचे बाजी प्रभू? बाजी प्रभू म्हटले असतील, अरे पुनर्जन्म झाला मला दगडाचा जन्म मिळाला तर मी या सह्याद्रीचा दगड होईल. अरे पुनर्जन्म झाला मला मातीचा जन्म मिळाला तर मी या महाराष्ट्राची माती होईल. अरे पुनर्जन्म झाला मला तलवारीचा जन्म मिळाला तर मी या भवानी मातेची तलवार होईल. आणि पुनर्जन्म झाला आणि मला मानवाचा जन्म मिळाला तर मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा होईल. याला म्हणतात गुरुभक्ती आणि यालाच म्हणतात अनन्यता. मला वाटतं अशी अनन्यता तुमच्या आमच्या जीवनामध्ये देवाविषयी, गुरुविषयी, धर्माविषयी आणि देशाविषयी असावी.